हस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कोकणात माघी गणेश जयंती उत्साहात पार पडली। या निमित्तानं ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं, तर गणरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली। श्रीदेव दैवज्ञ गणपती मंदिरामध्ये सालाबाद प्रमाणे माघी गणेश जयंती, नारायण स्वामी पुण्यतिथी आणि बालाजी उत्सव साजरे केले। श्रींची पूजा अर्चा, वाढदिवस, गणपती अथर्व शीर्ष, जप आणि रात्री भजन आदी कार्यक्रम पार पडले। गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां, जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां। मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतं सकं विलासी लोकरक्षकं अनायकैकनायकं। काय सांगाल गणेश जयंतीचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे आणि विशेषतः दैवज्ञ मंदिरा माध्यमातून सगळेच उत्सव मोठ्या प्रमाणात होतात, काय सांगाल? या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळपास 100 वर्षाहून अधिकची ती 400 वर्षाहून अधिकची परंपरा असणारी हे एकमेव असं मंदिर आहे। श्री नारायण स्वामी यांनी हे मंदिराची गणेशाची प्रतिष्ठापना करून हा उत्सव चालू केला। या उत्सवाला त्यावेळीच्या राजाश्रय मिळालेला होता आणि अशा सर्वांच्या सहभागातून आणि सर्वांच्या सहकार्यातून दरवर्षी हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो। या गणपतीची महती म्हणजे नवसाला पावणारा गणपती अशी महती आहे। आमच्या दैवज्ञ ब्राह्मण समाज या मंदिराच्या नियोजनासाठी कायम कार्यरत असतो। सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरवर्षी गणेशोत्सव, माघी गणेश जयंती उत्सव, त्याचबरोबर नारायण स्वामी पुण्यतिथी उत्सव आणि 2 दिवस बालाजी उत्सव अशा पद्धतीने उत्सव असतो। गणेश जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपण येथे देवाला अर्पण केलेले जे काही साहित्य असतं त्यासाठी प्रसादरूपी लिलाव या ठिकाणी आयोजित केला जातो आणि त्यातून आम्हाला जे काही सहकार्य भाविकांचं मिळतं त्यातून विविध उपक्रम राबवले जातात। लोकांच्या जास्तीच्या सहभागातून हा दरवर्षी उत्तरोत्तर हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो। यावर्षीसुद्धा आम्ही श्री दैवज्ञ गणपती कमिटीच्या वतीने सर्वांना आवाहन करतो की या गणेश जयंती उत्सवात मोठ्या प्रमाणात सर्वांनी सहभागी व्हावे। तसेच उद्या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, या महाप्रसादासाठी सुद्धा सर्वांनी यावे आणि गणेश जयंतीच्या उत्सवात सहभागी व्हावे असे सर्वांना दैवज्ञ गणपती कमिटीच्या वतीने गणेश भक्तांना मी आवाहन करतो। महत्त्वाचं म्हणजे नारायण स्वामी यांनी स्वतः ह्या 3 गणपतीच्या मूर्ती तयार केलेल्या असं मला माहिती आहे, मला माहिती असल्याबद्दल 3 मूर्ती केल्याप्रमाणे एक मूर्ती इकडे आहे, एक मूर्ती आंध्रात आहे आणि एक मूर्ती अजून सापडत नाही कुठे ती। स्वतः मूर्ती तयार करून स्वतः जिवंत समाधी घेतलेली आहे समोर गणपतीच्या समोर। गणपतीला पाहता पाहता त्यांनी जिवंत समाधी घेतलेली आहे। त्याच्यामुळे हे नवसाला पावणारी गणपती मूर्ती आहे, गणपती मंदिर आहे। तर उद्या महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यावा असं मी। दरम्यान सावंतवाडी नगर परिषदेच्या माध्यमातून पाणेकोंड धरण इथं असणाऱ्या जागृत गणेश मंदिरात जन्मोत्सव सोहळा पार पडला। सावंतवाडी नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच सावंतवाडी नगर परिषदेचे आजीमाजी नगरसेवक, नगराध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते एकत्रितपणे हा उत्सव साजरा करतात। मोठ्या संख्येनं सावंतवाडी, कोलगाव, कुणकेरी भागातील गणेश भक्त गणरायाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात उपस्थित होते। न तेतराति भीकरं नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारि निर्जरं न ताधिकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम्।
जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्वरम् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश कुडाळ तालुक्यातील विविध भागात मागे गणेश जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. कुडाळ तालुक्यातील कवेलकटा एसटी डेपो येथील गणेश मंदिर, पिंगुळी हायवे येथील गणेश मंदिर तसेच विविध ठिकाणी हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. नितांत कांत दंत कांती मंत कांतकात्मजम् अचिन्त्य रूपमन्तहीन मन्तराय चिन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां महामार्गावरील अपघातांचं निवारण करणारा देव म्हणून हा श्रीदेव वडगणेश प्रसन्न आहे. कारण गेल्या वर्षी अनेक वर्षांपूर्वी हे मंदिर झाल्यापासून एक अपघातांचं क्षेत्र म्हणून हा पिंगुळी हा परिसर ओळखला जायचा. पण हे मंदिर झाल्यापासून अपघातांची मालिका बऱ्याच म्हणजे पूर्णपणे बंद झालेली आहे. हे महामार्गावरील प्रवास करणाऱ्यांचा देव म्हणून हा प्रसिद्ध आहे श्रीदेव वडगणेश मंदिर. आणि या मंदिरामध्ये आज गणेश चतुर्थीचा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. यानिमित्त सकाळी भटजींच्या सहाय्याने श्रींची षोडशोपचारे पूजा झालेली आहे, अर्चा झालेली आहे, सत्यविनायकाची महापूजा झालेली आहे. तसेच दुपारी 1 ते 3 या वेळेत महाप्रसाद आहे. महिलांसाठी संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. संध्याकाळी भजनांचे कार्यक्रम आहेत. तसेच गौतम मिश्र दशावतार नाट्य मंडळ विपुलला यांचा नाट्यप्रयोग आहे. तरी सर्व भक्त भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा हे मंडळाकडून आवाहन. अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां नितांत कांत दंत कांती मंत कांतकात्मजम् अचिन्त्य रूपमन्तहीन मन्तराय चिन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तम् ह्या गणपती सिद्धिविनायक ह्या देवस्थानचं विशेष म्हणजे काय माहिती आहे, हा भुईकोट किल्ला पूर्वीपासूनचा म्हणजे शिवाजीच्या काळापासूनचा म्हणजे जवळजवळ 300-350 वर्षापासूनचा हा भुईकोट किल्ला आहे. सावंत भोसलेंनी त्यावेळी बांधलेला किल्ला. त्याच्यानंतर ह्या देवस्थानचे हा उजू गणपती आहे, हा सिद्धिविनायक म्हणून उजव्या सोंडेला गणपती आहे. त्यानंतर ह्या गणपतीला जो कोण भक्त आहे किंवा जो ज्याच्याकडून जे काय पूजा अर्चाची काय होते
त्याला तो नक्कीच प्रसन्न होतो. त्यामुळे लोकांची भाविकता भरपूर वाढलेली आहे. तसंच ह्या देवस्थानचं देखभाल इथे गांधी चौक मित्रमंडळ सावंत भोसले हे आम्ही सर्वांनी मिळून एकत्र करतो. हा कार्यक्रमसुद्धा ह्या गांधी चौक मित्रमंडळाने हा योजलेला आहे. त्यांनी स्वखुशीने तो करतात. त्याला कोणाचाही विरोध नाही किंवा आमचा सावंत भोसल्यांचा आमचं देवस्थान असं असताना आमचा त्याचा विरोध आम्ही उलट सहकार्यही करतो. आणि अशा पद्धतीने लोकांनी आपल्या श्रद्धेने इथे येऊन पूजा अर्चा करावी हीच आमची अपेक्षा. शिवाजी महाराजांच्या काळापासून हे चालत आलेलं हे ठिकाण आहे. बाजूला पाटेश्वर आहे, खाली कोटेश्वर आहे आणि इकडे सर्व या मंदिरांचे कार्यक्रम होतात. आज इथं सकाळपासून लघुरुद्राचा कार्यक्रम, सिद्धिविनायकाची पूजा अर्चा हे सगळं चालू आहे सकाळपासून आणि भाविकांची सुद्धा उत्स्फूर्त त्याला प्रतिसाद आहे. आता महाप्रसादाचा जो कार्यक्रम आहे ते संपूर्ण गांधी चौक एरिया आणि बाजारपेठेतली सगळी माणसं सुमारे 2000 वर माणसं इथं महाप्रसादला येतात आणि सगळे यात सहभागी होतात. वाढण्यापासूनचे सगळे मुलं आमचे जे गांधी चौक मित्रमंडळ आहे त्याची सर्व मुलं हे वाढण्याचे काम, केळबाई मित्रमंडळ सगळे आजूबाजूची मित्रमंडळ सगळे याच्यात सहभागी होऊन काम करत असतात. आणि आता दुपारी महाप्रसाद झाल्यानंतर संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम असतो, आरतीचा कार्यक्रम आहे, आता याला आरतीचा कार्यक्रम आहे, असं सगळं भरगतचा कार्यक्रम इथं असतो आणि लोकसुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद देतात. माझी विनंती आहे मंडळातर्फे गांधी चौक मित्रमंडळाने भोसले यांच्यातर्फे अशी विनंती आहे की सर्वांनी यात सहभाग घ्या, सर्वांनी महाप्रसादाला या आणि नंतरच्या कार्यक्रमाला सुद्धा सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे असं मी मंडळातर्फे सांगतो. जय जय समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्करम्. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादि. नमस्कार. मागे गणेश जयंती सर्व भाविक भक्तांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आमच्या पुढा गणपती मंदिर आणि त्याच्यात मागे गणेश कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. तरी दुपारी महाप्रसाद पूजा, सत्यनारायणची महापूजा, तसेच दुपारी महाप्रसादाचा लाभ सर्व प्रवाशांनी घ्यावा, सर्व भक्तांनी यावं आणि सर्वांनी अशा इष्टीचा कर्मचाऱ्यांनी सर्वांचा सर्वांनी मान राखून कर्मचारी दाखवून संध्याकाळी भजना वगैरे कार्यक्रम आयोजित केले. सर्वांनी प्रवाशांनी येऊन दर्शन घेऊन मनातील इच्छा पूर्ण कराव्या एवढीच आमची अपेक्षा. नमत्सुरारिनिर्जरं नताधिकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम्. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्करम्. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां.
अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम्। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम्। आज 25 जानेवारी माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने सकाळी पूजन झालं। त्यानंतर आता दर्शनासाठी रांगा लागलेल्याच आहेत। यानंतर महाआरती होईल ठीक 12 वाजता। त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होईल आणि महाप्रसाद हा आमच्याकडे अविरत चालू असतो। त्याच्याचमध्ये आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांचा होतो। त्यानंतर कविलकटेमध्ये 2 फुगडी मंडळ आहेत। त्या फुगडी मंडळांचा फुगडीचा कार्यक्रम सायंकाळी होणार आहे। त्यानंतर एखादं भजन, नंतर दशावतारी नाटक होणार आहे। नाटकानंतर या ठिकाणी 50 स्थानिकांची भजनं होणार आहेत। या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे मी अध्यक्ष या नात्याने सर्वांना आवाहन करतो। ग्रामसेवा संघाचा अध्यक्ष मी आहे आणि नवीन त्यांची हे केलेली आहे उत्सव कमिटी स्थापन केलेली आहे आणि त्या कमिटीचे अध्यक्ष राजू जळवी आहे। आणि आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे कार्यक्रम सकाळपासून झालेले आहेत। त्याच्यानंतरचे कार्यक्रम जे आहेत ते पण सांगितलेले आहेत। रात्री फक्त दशावतार नाटक झाल्यानंतर भजनं सुरू होणार आणि सगळ्यांच्या सहकार्याबद्दल आम्ही सगळ्या भक्तगणांच्या सहकार्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहोत, देणगीदार आणि भक्तगण। गोपाळ पठाणे गेली 25 वर्ष मंदिराच्या सुरुवाती स्थापनेपासून मी यांचं सर्व म्हणून काम करतो आहे आणि यांचा हे 25 वर्ष सर्वोपरी महोत्सव करतात आणि गावातले तरुण मंडळी सगळे एकत्र मोठ्या उत्सव साजरा करतात आणि एक जुटीला हे तुम्हाला उदाहरण आहे इकडे सर्व कोणत्याही प्रकारचे हेवे जे आमच्या नाही आनंदाने मस्त साजरा होतो। 25 जानेवारी 25वा हा योगा कार्यक्रम झालेला आहे। लाभ घ्यायचा आहे सर्वांना आम्ही विनंती आमच्या आलेल्या लोकांना फोन करायला व्यवस्थित करतो। महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्वहं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमभ्युपैति सोचिरात्। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम्। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम्। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम्। जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम्। जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम्। जय गणेश रक्ष माम्। जय गणेश रक्ष माम्। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।